नमस्कार. ट्रॅव्हलॉग डीपलीच्या आजच्या या नवीन भागात मी दीपिका पाटील तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण आलो आहोत आर सिटी मॉलच्या स्नो वर्ल्डमध्ये. चला बघूया कसं आहे स्नो वर्ल्ड. आर सिटी मॉलमधील स्नो किंगडम मुंबईच्या CST रेल्वे स्थानकापासून 24 किलोमीटर अंतरावर आहे, तर मुंबई विमानतळापासून 14 किलोमीटर अंतरावर आहे. आर सिटी मॉलमध्ये मेट्रो किंवा रेल्वेने सहजपणे पोहोचता येतं. स्टेशनला पोहोचल्यावर पुढे ऑटो करून तुम्ही या मॉलपर्यंत जाऊ शकता. मेट्रो स्टेशन किंवा रेल्वे स्टेशनपासून मॉलपर्यंतचं अंतर 2 किलोमीटर आहे. पश्चिमेला LBS रोडला लागूनच हा मॉल आहे. आर सिटी मॉलच्या एका कोपऱ्यात दुसऱ्या माळ्यावरती हे स्नो किंगडम आहे. आपल्या प्रत्येकाला एकदा तरी स्वित्झर्लंड नाहीतर काश्मीर किंवा हिमाचलमधील तरी बर्फात खेळायची इच्छा असते, पण बिझी शेड्यूल, तब्येतीच्या कुरकुरी, इतर वैयक्तिक कारणे किंवा अगदीच हे नाही तर बजेट प्रॉब्लेममुळे तरी जाता येत नाही. हरकत नाही, हा अनुभव तुम्ही मुंबईतही घेऊ शकता. मुंबईच्या गर्मीमध्ये तुम्हाला कधी फ्रीजरमध्ये बसण्याची इच्छा झाली तर ही जागा तुमच्यासाठीच आहे. मोठ्यांसाठी तिकिटाची किंमत 750 रुपये, तर वयोगट 3 ते 11 वर्षांपर्यंतच्या मुलांसाठी तिकीट आहे 650 रुपये. 3 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी तिकिटाची गरज नाही. दररोज सकाळी 11 ते रात्री 9 या वेळेत 10 सत्रे इथे आयोजित केली जातात. शेवटच्या सत्राचा प्रवेश रात्री 8 वाजता आहे. स्नो किंगडममधील सत्रे तासभर चालतात. पहिली 15 मिनिटे ही स्वतःच्या तयारीसाठी असतात, तर पुढील 45 मिनिटात बर्फात वेळ घालवता येतो. तिकीट काढून झाल्यावर एंट्री करायच्या आधी या बॅगेज काउंटरवरती आपल्याला आपल्या चपला आणि सामान ठेवणं आवश्यक आहे. त्याशिवाय आपल्याला एंट्री मिळणार नाही. आतमध्ये फक्त आपण आपला मोबाईल घेऊन जाऊ शकतो. प्रवेश करताना जॅकेट, बूट, मोजे आणि हात मोजे या काउंटरवर दिले जातात. बर्फात घालण्यासाठी देण्यात येणारे हे कपडे प्रत्येक वापरानंतर धुवून कोरडे करून येथे देण्यात येतात. इथे आल्यावर प्रत्येकाच्या आत दडलेलं लहान मूल जाग होतं, आणि आपण कधी लहान मूल होऊन खेळायला लागतो हे आपलं आपल्यालाच कळत नाही. स्नो फाईटच्या आनंदात आपण रममाण होऊन जातो. या बर्फाच्छादित सेल्फी पॉइंटवरती तर आपण मनसोक्त फोटो काढू शकतो. लहान मुलांसाठी येथील बर्फाच्या स्लाइड तर खूप मजेशीर आहेत.
प्रत्येक जण इथे आल्यावर बर्फातील स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीचा आनंद घेत असतो. बर्फाच्छादित थंडगार गोठलेल्या या नंदनवनात वेळ कसा पटापट जातो हे आपल्यालाही कळत नाही. एकदा तरी आपल्या मित्रपरिवारांसोबत, कुटुंबासह किंवा आपल्या मुलांसोबत क्वालिटी टाईम देण्यासाठी अवश्य भेट द्यायला हवी. तुम्हाला बर्फात खेळून कंटाळा आला असेल तर इथे एका कोपऱ्यात मस्त डिस्को म्युझिक आणि लाईट्स आहेत. इथे बर्फात डान्स करण्याचा आनंदही वेगळाच. आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओमध्येही